हाय, हॅलो, नमस्कार, जय जिनेंद्र। मी प्राजक्ता गांधी। माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। मी तयार केलेले व्हिडिओ आपणास आवडले, लाईक करा, सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। आज आपण पाहणार आहोत दाबेलीसाठी लागणारा मसाला। तर चला मग त्याचे साहित्य पाहूया। धने 2 चमचे, 1 चमचा मिरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा लवंग, थोडंसं दालचिनी, 1 चमचा साखर, अर्धा चमचा मीठ, 2 चमचे तिखट, 1 चमचा बडीशोप। तर सुरुवातीला मी पॅन गरम करण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे मंद आचेवर। पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण धने, जिरे, बडीशोप, दालचिनी, मिरे आणि लवंग सर्व पदार्थ आपण भाजून घेत आहोत। आचेवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे। भाजून झालेला आहे। गॅस बंद करत आहे आणि गार होण्यासाठी 5 मिनिटं थांबत आहे। आता आपला भाजलेला मसाला गार झालेला आहे। हा एका बाउलमध्ये काढून घेऊया। त्यामध्ये हा मसाला, अर्धा चमचा मीठ, 2 चमचे तिखट, 1 चमचा साखर घातलेले आहे आणि मी मसाला मिक्सरमधून बारीक करून घेत आहे। हा मसाला आपला बारीक झालेला आहे। हा आता मी एका बाउलमध्ये काढून घेते।